राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरामध्ये 15 डिसेंबर रोजी छाया भुसारे या विवाहित तरुणीचा मृतदेह विहिरीमध्ये पाण्यावरती तरंगताना आढळून आला. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. सदर तरुणीचा घातपात झाला असावा असा संशय तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय. सासरकडच्या 3 लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरामध्ये असलेल्या कुकडवेडे इथे 15 डिसेंबर रोजी सकाळी छाया शिवाजी भुसारे या विवाहित तरुणीचा मृतदेह त्यांच्याच विहिरीमध्ये पाण्यावरती तरंगताना आढळून आलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे यांच्यासह पोलिसांचा मोठा फौज फाटा घटनास्थळी दाखल झाला होता. स्थानिक लोकांच्या मदतीनं मृतदेह विहिरीमधनं बाहेर काढण्यात आला. मयत छाया शिवाजी भुसारे हिचा अनेक महिन्यांपासून सासरचे लोक छळ करून पैशांची मागणी करत होते. माहेरवरनं पैसे आणावेत म्हणून तिचा मोठ्या प्रमाणावरती शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात येत होता. सासरच्या त्रासाबाबत तिनं माहेरच्या लोकांना सांगितलं देखील होतं. दरम्यान तिचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आलाय. तिचा घातपात झाल्याचा संशय तिच्या माहेरच्या लोकांनी व्यक्त केलाय. याबाबत पती शिवाजी आसाराम भुसारे, सासरा आसाराम मारुती भुसारे, सासू यमुनाबाई आसाराम भुसारे, ननंद गीताबाई रमेश पंडित या 4 लोकांनी मयत छाया हिचा घातपात केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. दरम्यान राहुरी पोलिसांनी शिवाजी भुसारे, आसाराम भुसारे, यमुनाबाई भुसारे या तिघांना ताबडतोब ताब्यात घेतलंय. पोलीस ठाण्यामध्ये सध्या अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव हे करत आहेत. माझं नाव किशोर जगन्नाथ कर्डेले, मी कांगोलीचा. माझी बहीण छाया शिवाजी भुसारी ही कुकडवेड्याला गेली होती. त्यांचं लग्न 2015 साली फेब्रुवारीमध्ये झालं होतं. सदर हे 2-3 वर्षापासून बहिणीला खूप त्रास देत होते, छळ करत होते मानसिक. तिला पैशाची खंडणी केली. त्यांनी 1-5 लाख रुपये मी 8-10 दिवसापूर्वी माझे वडील आणि मी तिथे गेलो होतो. त्यांना सांगितलं असं जर तुम्हाला 1 लाख रुपये 1-10-15 दिवसात देतो, 8-10 दिवसात अडजस्ट तसं, आणि 4 लाख रुपये तुम्हाला 6 महिन्यात देतो. घरची परिस्थिती हलकीची होती, पैशाचं अरेंजमेंट नाही झालं. ते खूप त्रास देत होते. याला दोषी शिवाजी आसाराम भुसारे, आसाराम मारुती भुसारी भुसारे, त्याची आई यमुनाबाई आसाराम भुसारे, बहीण गीताबाई गणपत पंडित ह्या यांच्यावर आमचा संशय. यांनी मला 4-5 वेळेस सांगितलं होतं की तुझ्या बहिणीला मारून टाकू. आज सकाळी हा मृतदेह मला त्यांच्या घरापाशी राहत्या विहिरीत सापडला. मला कॉल आले तिथून शेजारी, तेव्हा आम्ही आलो तर तिथं मृतदेह सापडला आणि हा घातपात यांनीच केला 100%. तरी मला पोलीस यंत्रणेने, तुमच्यासारख्या मीडियाने न्याय मिळवून द्यावा. हीच मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.